गोकुळ सोबत गोकुल. सध्या जे काय LPG वितरणाबाबत जे काय सध्या त्रुटी किंवा जे काय समस्या एजन्स्यांना आणि ग्राहकांना निर्माण होत आहे, तर ह्या सगळ्या त्रुटी आणि समस्यांसाठी प्रत्येक ग्राहकाने तो पॅनिक बुकिंग करू नये. जेव्हा त्यांना सिलेंडरची आवश्यकता वाटेल तर त्याच्या अगोदर एक 4-5 दिवस अगोदरच त्या ग्राहकाने सिलेंडर बुकिंग करावा, जेणेकरून एजन्सीधारकांना प्रत्येक ग्राहकाला सिलेंडर त्यांच्या घरपोच करता येईल. दुसरी गोष्ट म्हणजे OTP शिवाय सिलेंडर डिलिव्हरी मिळणार नाही. तर त्यासाठी OTP जेव्हा तुमच्याकडे OTP येईल तो OTP सांभाळून ठेवावा. तो मेसेज डिलीट न करता गाडी जेव्हा तुमच्या घराकडे सिलेंडर देण्यासाठी येईल त्यावेळेला तो OTP तुम्ही गॅस डिलिव्हरी मेनला तुम्ही तो OTP देऊन तुम्ही तुमचा सिलेंडर प्राप्त करून घ्यावा. सरकारने आणि मिनिस्ट्री ऑफ पेट्रोलियमने हा नियम काढलेला आहे की डोमेस्टिक सिलेंडरचा गैरवापर होता कामा नये. कमर्शियलच्या रूपाने जो गैरवापर ह्याच्यापूर्वी व्हायचा तो होता कामा नये, म्हणून मिनिस्ट्री ऑफ पेट्रोलियमने हा नियम काढलेला आहे की प्रत्येक सिलेंडर हा OTP मार्फतच जावा. तर त्यासाठी हा OTPचा नियम चालू केलेला आहे आणि प्रत्येक डोमेस्टिक सिलेंडर म्हणजे घरगुती वापराचा सिलेंडर हा OTP दिल्यानंतरच तो ग्राहकाला प्राप्त होणार. नमस्कार, मी नंदकिशोर मारुती करावडे, कुडाळ तालुका सहकारी खरेदी विक्री संघ मॅनेजर, HPCL गॅस वितरक. सर्वप्रथम आम्ही जी शासनाची म्हणा कंपनीची म्हणा जी काय कार्यप्रणाली आहे म्हणजे OTP असो बुकिंग असो त्याचं तर आम्ही सर्व डीलर ह्याचं आम्ही स्वागत करतो. पण आपल्या सिंधुदुर्गात कानाकोपऱ्यात खेडेगावात अगदी गावागावात ज्या ठिकाणी नेटवर्कची उपलब्धता नाही किंवा समस्या आहेत अशा ठिकाणी ह्या ज्या कार्यप्रणाली आहेत त्या ग्राहकांना त्रासिक आहेत किंवा वितरकांना त्रासिक आहेत. ती जर सगळ्या नेटवर्कच्या किंवा कार्यप्रणाली जर व्यवस्थित चालली तर कुठल्याही प्रकारचा ग्राहकांना किंवा OTP मेसेज यायला त्रास येणार नाही. आणि जर तो त्रास झाला नाही तर ते कार्यप्रणाली व्यवस्थित चालेल, एवढंच मला सांगायचं आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण एकच होतं की पूर्वी आमच्याकडे 14 दिवस 21 दिवस सिस्टीमला बुकिंग राहत होतं. आता एक 3-4 दिवसापूर्वी असं झालं आहे की ते बुकिंग जर आम्ही 7 दिवसाच्या वरती ठेवलं तर ते ऑटो कॅन्सल होईल किंवा आम्हाला ते एक तर कॅन्सल करावं लागेल. मग ग्राहकांना आम्ही आपल्या माध्यमातून आवाहन करतो, विनंती करतो आमच्या सर्व गॅसधारकांना की आपल्याला ज्यावेळी गॅस भरलेला सिलेंडर पाहिजे त्या अगोदर 4 ते 5 दिवस अगोदर तुम्ही गॅस बुकिंग करा. आमचं जे रूट वार ठरलेले आहेत, आपल्याकडे जी गाडी येते त्याच दिवशी तो सिलेंडर घेण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही परिस्थितीत ते 7 दिवसाच्या वरती बुकिंग आपलं राहणार नाही. त्याला आम्ही पेंडिंग बॅकलॉग म्हणतो आणि त्याचं कंपनी मग आम्हाला सांगते की बॅकलॉग का राहिलं, ते राहू नये हाच यामागचा उद्देश आहे. तर आम्ही आपल्या मार्फत असं आवाहन करतो, विनंती करतो. आम्हाला आमचे गॅस ग्राहक अगदी मागची कोरोना काळातली परिस्थिती असो, पूर्व परिस्थिती असो, आम्हाला आमचे सर्व गॅसधारक आम्हाला सहकार्य करतात. तेच सहकार्याची आतासुद्धा आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.